घन ढग बरसले ना, पृथ्वी हिरवी करतात सगळे. ढगच नाही आले, ढगाने ठरवलं वर्ष 2 वर्ष सुट्टीच घेऊ बरं. वर्ष 2 वर्ष सुट्टीच घेऊ असं जर ढगाने ठरवलं काय होईल? काय होईल? उचलून न्यायला सुद्धा 4 माणसं राहायची नाही. दुष्काळ राहते का? जग संपून जाईल. पाण्यावर जग आहे, पाणी हे जीवन आहे. ढगाला काय देणार आहे आपण? पुन्हा तेच आपली काय कधी द्यायची? उपकार आहे ढगाचे, वृक्षाचे उपकार. त्याचं मूळ काम